नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, विशाखाच्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलेले आहे तंजावर या ठिकाणी. कुठे कुठे फिरायचं, कुठे राहायचं, काय खायचं हे सगळं या व्हिडिओ मध्ये तुम्हाला कळणार आहे. मी या व्हिडिओला खूप जास्त रिलेट करते कारण तंजावर मध्ये मराठा साम्राज्य होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या खूप गोष्टी इथे मला बघायला मिळणार आहेत, त्यामुळे मी खूपच जास्त एक्साइटेड आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तंजावरला यायचं कसं, तर त्यासाठी तुम्हाला रेल्वे आणि बस हे दोनच ऑप्शन अवेलेबल आहेत. जर तुम्हाला फ्लाईटने यायचं असेल तर तुम्ही त्रिची एअरपोर्टला उतरू शकता, ते नियरेस्ट एअरपोर्ट आहे, आणि तिथून तुम्ही बस किंवा कॅब करून तंजावरला येऊ शकता. बेंगलोरपासून तंजावरपर्यंत तुम्हाला डायरेक्ट बस मिळेल, जी तुम्ही 1000 ते 1500 बुक करू शकता. सगळ्यात आधी आपण आलेलो आहे तंजावूर पॅलेस बघण्यासाठी, आणि कमानीतून आत येताच तुम्हाला दोन्ही साईडला तंजावूर पेंटिंगचे नमुने बघायला मिळतील. कमानीतून आत येताच तिकीट काउंटर आहे. एकदा तिकीट काढून तुम्ही आत गेला की खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत तिकीट जपून ठेवा. आत येताच तुम्हाला दिसेल सरस्वती लायब्ररी, जी मराठा साम्राज्यात उभारली गेली होती. ती खूपच फेमस आहे जुन्या पुस्तकांसाठी, जुन्या ग्रंथांसाठी. तर सगळ्यात आधी आपण जातोय दरबार हॉल बघण्यासाठी, आणि हा आहे त्याचा एंट्रन्स. आणि इथूनच जाताना तुम्हाला ही परत एकदा तंजावूर फेमस पेंटिंग दिसतील, जी भिंतीवरती काढलेली आहेत. इथे येऊन खूप आनंद होत आहे कारण की शिवाजी महाराजांच्या सगळ्या गोष्टी बघायला मिळत आहेत. लिटरली इथं मूर्त्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहे, फोटोज आहेत वेगवेगळे, पण अजून हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे थोड्या गोष्टी ह्यांनी चेंज करत आहेत, डेव्हलप करत आहेत, त्यामुळे आत्ता काहीही नेमिंग वगैरे काही प्लेटिंग केलेलं नाही आहे, डायरेक्ट त्यांनी इथं ठेवून दिलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत इथे, तुम्हाला आता ह्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवते. ह्यामध्ये ही वापरलेली भांडी आहेत, हत्यारं आहेत, आणि महाराजांच्या काळातली नाणी ती इथे बघू शकता. परत एकदा दिसली इथे महाराजांची ही छोटीशी जुनी मूर्ती, आणि त्याचबरोबर इथे तंजावूरला सत्ताधारी असलेले महाराजांचे फोटोज. इथे खूप सुंदर अशी मूर्ती आहे महाराजांची, आणि त्याच्या पाठीमागेच हे मोठ्याच्या मोठं तंजावूर पेंटिंग आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट दाखवते. इथे आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती. इथे आणखीन एक आहे मूर्ती, तलवार. इकडे हे सगळे हत्यारं वगैरे परत एकदा ठेवलेले आहेत, वारं घालायचा फॅन वगैरे सगळं. आणि त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग गोष्टी मला इथे बघायला मिळाल्या, ह्या सगळ्या पगड्या आहेत, आणि इथं महाराजांचे स्टॅम्प वगैरे जे जुन्या काळातले होते ते त्यांनी नव्याने प्रिंट करून इथं ठेवलेले आहेत, तर आपल्याला बघायला मिळतील. हे रायेश्वरवरती जे झालं होतं हिंदवी स्वराज्याची शपथभूमी, तिथला स्टॅम्प आहे. आणि हा जिजाऊंचा, इवन हे कपडे, हा फोटो महाराजांचा. भरपूर जुन्या गोष्टी आहेत पण ह्यांनी व्यवस्थित ठेवायला पाहिजे, अजून इम्प्रूव्हमेंट खूप करू शकतात. लिटरली हा मोर पडला इथे, पण ह्यालाही कुणी उचलून ठेवलेलं नाही आहे. आणखी एक मला महाराजांची मूर्ती इथे दिसलेली आहे, आणि इथे सगळे पगडी आणि फेटे ठेवलेले आहेत. तंजावूर पेंटिंग केलेला शिवाजी महाराजांचा फोटो. हे दरबार हॉल, इथे अजून नंदीची एक मूर्ती दिसते तुम्हाला. इथे सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे, इवन ह्याचंही सगळं रिनोव्हेशन चालू आहे. आणि खूप छान पॅलेस आहे हा, नक्कीच बघण्यासारखा आहे. मे बी थोड्याच दिवसात हा पूर्ण कन्स्ट्रक्ट होईल, कारण हॉलचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे आणि इकडे आता सुरू आहे काम. आय होप सरस्वती महाल लायब्ररीला जर तुम्ही आलात तर तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला मिळतील. म्हणजे एकतर पॅलेसचं 50 रुपये तिकीट आहे, आणि आत दरबार हॉलसाठी 5 रुपये एक्स्ट्रा तिकीट आहे. ते सोडलं तर फक्त त्या बाहेरच्या 50 रुपये तिकीटामध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला मिळतात. म्हणजे इथे जी लायब्ररी आहे सरस्वती लायब्ररी, ती बघायला मिळते. त्याच्यानंतर आतमध्ये पण एक छोटं म्युझियम आहे, तिथे सगळ्या जुन्या पद्धतीच्या स्क्रिप्ट वगैरे त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि आत्ता आम्ही आलो आहे तिथल्याच ऑडिओ व्हिज्युअल शोसाठी, आणि तो शो पण आहे. आणि हे खूप सुंदर असं थिएटर,
आणि एकदम प्रॉपर अशा बसायला चेअर्स आहेत. आता आम्ही चाललेलो आहे आर्ट गॅलरी आणि बेल टॉवर बघण्यासाठी. आर्ट गॅलरीचा एंट्रन्स तर सुंदर आहेच, पण त्याच्यापेक्षा सुंदर जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा हा जो महाल दिसतो हा तर अतिशय सुंदर आहे. आणि जेव्हा तुम्ही महालाच्या आत जाल तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त सुंदर तुम्हाला गोष्टी पाहायला मिळतील. बाहेर सगळ्या ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, ज्या दगडी काम केलेल्या मूर्त्या आहेत. तंजावरमध्ये चोल, नायक आणि मराठा या राजवंशांनी साम्राज्य केलं, त्यामुळे इथे तुम्हाला हर एक प्रकारच्या कला बघायला मिळतील. नृत्य, कला, संगीत ह्या गोष्टींसाठी तंजावर खूपच जास्त फेमस आहे, ते तुम्हाला इथे आर्ट गॅलरी पाहून कळतच असेल. कारण इथल्या प्रत्येक राज्य करणाऱ्या राजाने या सगळ्या गोष्टींना खूप जास्त प्रोत्साहन दिलं होतं, त्यामुळेच ह्या गोष्टी इथे बघायला मिळतात. दगडी मूर्त्यांबरोबरच तुम्हाला इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या धातूंच्या मूर्त्याही बघायला मिळतील, पंचधातूच्या, ब्रासच्या, तांब्याच्या. आता आपण बघणार आहे बेल टॉवर. हा बांधला होता नायक राजवंशीय राजा गोपाल स्वामी याच्या कार्यकिर्दीत, पण हा बंद होऊन 10-11 वर्ष झाली, त्यामुळे तुम्हाला वर जाता येणार नाही, पण खालून तुम्ही फिरून बघू शकता. खूपच सुंदर पद्धतीने बांधलेला हा बेल टॉवर आहे. तिकीट ही इन्क्लुडिंग आहे आणि आर्ट गॅलरीच्या बाजूलाच असल्यामुळे तुम्ही निवांत फिरून बघू शकता. अशा प्रकारे अर्धा दिवस आमचा फक्त इथे स्पेंड झालेला आहे. अराऊंड 3 वाजता आम्ही आलो होतो आणि ऑलमोस्ट आता 6 वाजायला आले, कारण मी तुम्हाला जसं की सांगितलं की खूप वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टी बघायला. पण डेफिनेटली मस्ट विजिट प्लेसेस आहेत ही. ही तिन्ही प्लेसेस एकाच ठिकाणी असल्यामुळे जास्त लांब जाण्याची गरज नाही, एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. हे आहे बृद्धेश्वर मंदिर. तसेच या मंदिराला राजराजेश्वर मंदिर आणि बिग टेम्पल या नावाने ओळखलं जातं. या मंदिराची स्थापना इसवी सन 1010 साली चोल राजवटीत राजा प्रथम चोल या राजाच्या कार्यकिर्दीत सुरू झाली. मंदिराच्या गोपुरम आणि शिखरावर तुम्हाला वेगवेगळ्या देवी देवता, नर्तकी आणि पौराणिक कथा मूर्तिकलेत दिसतील. त्याचबरोबर नृत्य, संगीत आणि युद्धकला याचा सुंदर नमुना इथे तुम्हाला पाहायला मिळेल. इथे सगळंच काही अवाढव्य आहे. मंदिराचा शिखर, नंदी, शिवलिंग, त्यामुळेच याला नाव बिग टेम्पल असं पडलं असेल. मंदिराचं शिखर 66 मीटर उंच, तर मंदिराच्या गाभाऱ्यात जे शिवलिंग आहे ते 3.7 मीटर इतकं उंच आहे. हे इतकं सुंदर मंदिर आहे, दिसत असेल. हा पाठीमागे एंट्रन्स आहे, पहिली एक कमान आणि त्याच्यानंतर हा गोपुरम आहे आणि त्याच्यानंतर एक्झॅक्ट इकडे बघू शकता तुम्ही, इथे आहे मेन टेम्पल. आता आपण जातो इकडे आत. हा जो गोपुरम आहे हा दुसरा गोपुरम आहे आणि हा पहिला. तर ह्या पहिल्या एंट्रीच्या गोपुरमला पण पूर्ण असं कंपाऊंड आहे भिंतीचं, आणि तसंच सेम ह्या आतल्या सेकंड गोपुरमला पण आहे आणि ह्याच्या आतमध्ये मंदिर आहे. अंधार होईल तसं हे मंदिर अजून सुंदर असं दिसत चाललेलं आहे, कारण ह्याला दगड जो वापरलाय तो असा ऑरेंज कलरमध्ये आहे, पूर्ण ग्रॅनाइट.
आणि त्यामुळे ना हे येलो लाईटचं रिफ्लेक्शन खूप सुंदर दिसत आहे. आल्याशिवाय हा अनुभव घेता येणार नाही, पण ज्यांनी येऊ शकत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पण जर पॉसिबल असेल तर एकदा तरी नक्की म्हणजे नक्की विजिट करा. आत्तापर्यंतच्या मी जेवढ्या बघितलेल्या किंवा विजिट केलेल्या मंदिरांपैकी वन ऑफ दी बेस्ट मंदिर आहे, वन ऑफ दी बेस्ट तर जरूर, कारण पूर्ण लाल ग्रॅनाइट आहे हा आणि दिवसा तर हे खूप उजेडामध्ये छान दिसते. आणि त्याच्यावर त्यांनी थोडीशी संध्याकाळच्या वेळेला अशी येलो लाईट फ्लॅश केली आहे, तर त्याच्यामुळं ते संध्याकाळी पण खूप सुंदर दिसते. युजुअली तुम्ही 5 वाजता हे मंदिर उघडता, तुम्ही 4:30 वाजता वगैरे पोहोचा, कारण गर्दी खूप असते विकेंडला वगैरे. तर संध्याकाळच्या वेळ म्हणजे तुम्ही थोडं उजेडात पण बघू शकता आणि रात्रीच्या वेळी पण अनुभव घेऊ शकता, ह्याचा आनंद घेऊ शकता. त्यामुळे मस्ट विजिट प्लेसमधलं हे अँड वन ऑफ माय फेवरेट टेम्पल, खूप शांत वाटत आहे. मला तर हे मंदिर खूपच आवडलं, कारण एवढं मोठं मंदिर आणि दगडामध्ये जे कोरलेलं काम आहे ते खूपच छान आहे. भारतामध्ये खूप सारी अशी मंदिरं आहेत की जी मन भावुक करणारी आहेत, जे खूपच मनाला तुम्हाला एकदम प्रसन्नता देणारी आहे मंदिरं आहेत. खूप सारी मंदिरं जे पूर्वी तोडली गेली इंग्रजांच्या काळामध्ये किंवा मुघलांच्या काळामध्ये, पण ही मंदिरं जपून ठेवली गेली त्यामुळं आज आपण हे बघू शकतोय. बरोबर, हे ज्यांनी बनवलं असेल त्यांना मानाचा मुजरा. खूपच छान, खूपच छान, खरंच डोळे तृप्तच होत नाहीये, एवढं सुंदर आहे. हे धारासुरम टेम्पल पण खूपच जास्त मोठं आहे आणि आजूबाजूला बराच परिसर असा आहे मोकळा, जसं की आपण काल बघितलंय. आणि इथून ॲक्च्युली हा मेन एंट्रन्स होता, पण काही कारणास्तव हा आता बंद आहे. इथली कमांड पण थोडी ढासळलेली आहे आणि इकडे पण सेम गोपुरम, पण थोडासा छोटा आहे तिथल्यापेक्षा. धारासुरम येथील ऐरावतेश्वर मंदिर हे खूपच जास्त फेमस आहे तमिळनाडूमध्ये. बृद्धेश्वर मंदिरासारखीच या मंदिरालाही युनेस्को वर्ल्ड हेरिटेजने मान्यता दिलेली आहे. हे मंदिर चोल राजा राजेंद्र चोल द्वितीय याच्या राजवटीत 12व्या शतकात बांधलं गेलं. असं मानलं जातं इंद्राचा पवित्र हत्ती त्याने इथे शिवलिंगाची पूजा केली होती, म्हणून या मंदिराला ऐरावतेश्वर असं नाव पडलं. तंजावरपासून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभकोणम इथे जवळच धारासुरम हे शहर आहे, तर इथे हे मंदिर स्थापित केलेलं आहे. मी हे मंदिर नक्की रिकमेंड करेन की तुम्ही नक्की नक्की जाऊन हे मंदिर बघा, जर तुम्ही तंजावरची व्हिजिट करत असाल तर. Thank you.
तर आता आपण बघूया खायचं कुठे. तर खाण्यासाठी बरेच ऑप्शन चांगले तुम्हाला तंजावर मध्ये भेटतील. त्यातले दोन मी रिकमेंड करेन, एक कृष्णा भवन आणि दुसरं श्री आर्या भवन. तर हे दोन्ही प्लेसेस खूपच चांगले आहेत, व्हेज रेस्टॉरंट आहे आणि तुम्हाला मॅक्सिमम एका दिवसाचा खर्च 500 ते 1000 रुपयामध्ये येऊ शकतो. जसं की मी तुम्हाला त्रिचीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथला इंटरनल ट्रान्सपोर्ट खूपच चीप आहे लेडीजसाठी, तर इथे गव्हर्नमेंट बसेस फ्री आहेत आणि प्रायव्हेट बसेससुद्धा खूपच चीप आहेत. तर तुम्हाला दिवसाचा खर्च 50 ते 100 रुपयामध्ये येऊ शकतो. इथे तुम्हाला राहण्यासाठी हॉटेल पण मिळतील आणि होमस्टे पण मिळतील, तर ते 500 ते 1000 रुपयेपर्यंत मिळून जाईल. कमेंट करेन की तुम्ही जर हॉटेल बघत असाल तर ओल्ड बस स्टॉपच्या जवळच बघा, कारण तिथून सगळे प्लेसेस जवळ आहेत, एक विदिन किलोमीटर. कारण ओल्ड बस स्टॉपपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर बिग टेम्पल आहे, तसेच 1 किलोमीटर अंतरावरच तुम्हाला पॅलेस पण बघता येईल. तुम्हाला खूप जास्त चालण्याची प्रॅक्टिस असेल तर हे सगळे प्लेसेस तुम्ही फक्त बाय वॉकच तुम्ही कम्प्लीट करू शकता. तुम्हाला तंजावरचा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मला कॉमेंट करा की आपण नेक्स्ट ट्रिप कुठे प्लॅन करूया, कारण मी साऊथ इंडियातले सगळे प्लेसेस कव्हर करण्याचा प्रयत्न करते आहे आणि ते तुमच्याबरोबर व्हिडिओ थ्रू शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.